हॅलो, टेस्टी कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आजची आमची रेसिपी आहे एगलेस ऑरेंज पुडिंग। साहित्य पाहूया। 1 ग्लास ऑरेंज ज्यूस, 1 ग्लास दूध, कॉर्नफ्लॉवर, साखर, व्हॅनिला एसेन्स आणि 1 स्पून बटर। आता 1 ग्लास ऑरेंज ज्यूस घेतला आहे, त्यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 3 चमचे साखर घालायची। तुम्हाला गोड जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घालू शकता। आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचे। आता दुसरीकडे आम्ही ह्यात दूध घ्यायचं। 1 कप दूध, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 3 चमचे साखर। याच्यात पण तुम्ही जास्त साखर घालू शकता। आणि 1 चमचा बटर आणि 4-5 थेंब व्हॅनिला एसेन्स। हे सगळे असे ढवळून घ्यायचे। आता हे गॅसवर ठेवून कडवून घ्यायचं। आधी हाय फ्लेम ठेवायची आणि मग असं दाटसर आलं की फ्लेम कमी करून हळूहळू ढवळून घ्यायचं। दूध पण तसंच आधी सुरुवातीला हाय फ्लेमवर ठेवायचे आणि मग लो करायची फ्लेम। आता सगळे लेयर लावून झाल्यावर मग ॲल्युमिनियमची फॉईल लावून थंड करून द्यायचं। थंड झाल्यावर मग फ्रीजमध्ये ठेवायचे, डीप फ्रीजमध्ये। याला ॲटलिस्ट 3 तास तरी ठेवायचे।